ओंकार स्वरामध्ये ब्रह्मदान निर्माण व्हायला खूप दिवस लागतात, खूप वर्ष लागतात. 3 वर्ष, किमान 3 वर्ष लागतात असं असतं. लहान मूल आपण म्हणतो ना, हुंकार देतो, हुंकार, तेव्हा ते जीभ जड असते. जीभ काय असते? जड असते, त्याला बोलता येत नाही. जेव्हा जीभ जड असते ना, तेव्हा विशुद्ध चक्राच्या वरती जो भाग असतो ना, तो कार्यरत असतो. त्याला ब्रह्मस्वरूप म्हणतो आपण. त्यामुळे त्याला तो ओंकार सहज जमतो. आणि जेव्हा जीभ जड व्हायची बंद होते ना, तो ओंकार आपोआप बंद होतो. हुंकार म्हणतो आपण त्याला, बीज म्हणतो. आणि नॉर्मलमध्ये जशी जशी मुलं नॉर्मलमध्ये येतात, भौतिक अवस्थेत म्हणतो आपण, तसं आता आपण जेव्हा आता मोठे होतो, मॅच्युअर होतो ना, त्यामुळे ते नाही जमत. आपण मोहाच्या जाळ्यात अडकतो. सगळं आपल्याला मसालेदार खायला लागतं. सात्विकता आपली बरीचशी कमी होते. जनसंपर्क वाढतो आणि मग ते आपोआप लुप्त होतो तो स्वरच. त्यासाठी सराव अत्यंत महत्वाचा. की अर्ली इन द मॉर्निंग एक स्पिरिच्युअल एनर्जी असते आपल्याकडं, आणि ती स्पिरिच्युअल एनर्जी लवकर कनेक्ट होते. गुरुवारच्या व्यतिरिक्त जी एनर्जी असते ना, ती सकाळची असते. आपली एखादी व्यक्ती, माझी एखादी विद्यार्थिनी ट्रॅव्हलमध्ये असताना सुद्धा ती ओंकार श्रवण करते, मंत्र साधना श्रवण करते. माझं कर्तव्य नाही का की तिला धीर देणं, तिच्यासाठी 10 मिनिटं, एक मनानं उभारी येते. लक्षात ठेवा की आपल्यासाठी सर 10 मिनिटं बसलेली आहेत, 10-15 मिनिटं. इतकं त्यांना ती कृतज्ञता वाटते. तर हे माझं जसं हे कर्तव्य आहे, तसं हे कर्तव्य हे दोन्ही बाजूंना असावं लागतं. असं आहे. तुम्ही आता गृहिणी आहात, उत्तम स्वयंपाक केला तर खाणारे खवय्ये पण तेवढेच चांगले पाहिजेत. म्हणजे तुम्हाला स्वयंपाक उत्तम केल्याचा आणि त्यांनी खाल्ल्याचा समाधान वाटतं. नाहीतर आपण काय म्हणणार, 4 तास इतकं सुंदर कष्ट घेऊन, मेहनत घेऊन स्वयंपाक केला आणि खाणारेच मेंबर नाहीये.